मंडळी नमस्कार। आज दिनांक 9 ऑगस्ट, काल आपण 8 ऑगस्टला जो लाईव्ह घेतला त्यामध्ये वेळेअभावी आपण शेतकऱ्यांचे प्रश्न अनुत्तरित ठेवले होते, ते घेऊ शकलो नव्हतो। तर आज आपण ते प्रश्न घेऊया। तर जी माहिती मी काल दिली आहे त्याच्या व्यतिरिक्त ज्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या आहेत तेच प्रश्न आपण घेतो आहे। सर, तुम्ही कापसावर ज्या दोन ड्रेंचिंग सांगितल्या त्या जर एकत्र केल्या तर चालतील का? ड्रेंचिंगचा रिझल्ट किती दिवसात मिळतो? ड्रेंचिंग केल्यावर लगेच जर पाऊस आला तर काही नुकसान होते का? बघा, दोन ड्रेंचिंग ज्या सांगितल्या त्या दोन्ही ड्रेंचिंग एकत्र नाही घ्यायच्या। एक ड्रेंचिंग सांगितली आपण 19-19-19 सल्फा बूस्ट आणि रायझर, आणि दुसरी आपण पी बूस्ट आणि के लिफ्ट असं सांगितलं आहे। सल्फा बूस्ट जर काढून टाकलं तुम्ही तर मग तुम्ही त्यात पी बूस्ट आणि के लिफ्ट करू शकता, पण वेगवेगळ्या केल्या तर त्याचा जास्त फायदा होईल। आणि पाऊस आला, थोडाफार पाऊस आला तर त्याचं फार नुकसान होत नाही। किमान 2-4 तास जर गेले आणि ते औषध आत जर गेलं तर फारसं पावसानं वाहून जात नाही। झिंक एडीटी आहे, फेरस एडीटी आहे, इन्सेक्टिसाइड मायक्रोन्युट्रियन टॉपअप 19-19 हे सोबत घेऊ शकतो का? झिंक आणि फेरसमध्ये काय काय मिक्स करून फवारणी करता येते? एवढं सगळं नाही, झिंक आणि फेरस जर घेतलं तर मग तुम्ही त्यासोबत इन्सेक्टिसाइड घ्या फक्त, आणि फार तर टॉपअप घ्या, मग 19-19 आणि मायक्रोन्युट्रियन तिथं न घेतलेलं बरं। आम्हाला आत्मा गटामार्फत फवारणीसाठी ड्रोन घेता येईल का? नक्कीच घेता येईल, गटांना ते ड्रोनची सबसिडी मिळते, फक्त आपल्याला थोडंसं वेळ लागेल, कारण आम्हीसुद्धा अर्ज केला आहे ते मिळण्यासाठी सबसिडीसाठी, पण अजून त्याचं सरकारनं कुठली पुढची स्टेप अजून घेतलेली नाही। तर तुम्ही घेऊ शकता आणि वापरा त्याला। सोयाबीन फूल या अवस्थेमध्ये आहे, गॅस पॉइझन आपण मारू शकत नाही, आणि कोणते मारू शकतो जसे क्लोरोपायरिफॉस अधिक सायपर असे दुकानदार म्हणतात। मी कालही सांगितलं तुम्हाला की दुकानदार कन्फ्यूज करतात काही शेतकऱ्यांना, गॅस पॉइझन फ्लोरा अवस्थेमध्ये फवारलं तर कुठलंही नुकसान होत नाही। मी मागच्या 22 वर्षापासून फवारतो आहे स्वतः शेतामध्ये, आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा सांगतो आहे, असं काही होत नसते। 2 महिन्याचे सोयाबीन झाले, जमीन हलकी आहे, कोणतेच खत दिले नाही, आतासुद्धा शेत रस्ता नसल्यामुळे खत देणे शक्य नाही, फक्त फवारणीचे नियोजन सांगा। बघा, नाही खत दिलं तरी तुम्ही फवारणीद्वारे जे विद्राव्य खत आहे ते फवारू शकता। वाढीच्या अवस्थेमध्ये 19-19-19, फुलाच्या अवस्थेमध्ये 12-61-0, त्यानंतर जर फवारलं तर 052-34, शेंगा लागल्यानंतर 13-045, बिग बी असं या क्रमानं आपण विद्राव्य खतं फवारू शकतो। तुरीवरील वांज रोगाकरिता उपाय सांगा। वांज रोगा हा याचा प्रसार तुमचा कोळी जो असतो, माइट्स, तो करतो, तर कोळ्यावर लक्ष ठेवा आणि सल्फरची फवारणी करा। जाड युरिया आणि बारीक युरिया यामधील फरक सांगा। बघा, बऱ्याच शेतकऱ्यांची भावना आहे की जाड युरिया पाहिजे, बारीक युरिया पाहिजे, बारीक पाहिजे, जाड नको असं म्हणतात। तर मी तर असं म्हणेल की बाबा, तुम्हाला दोन्ही जर ऑप्शन असतील जाड युरिया आणि बारीक युरियाचा तर तुम्ही जाड युरिया घ्या। तो नीम कोटेड असतो, तो स्लो रिलीज होतो, एकदम हवेत उडून जात नाही, एकदम त्याचा अपव्यय होत नाही, त्यामुळं बारीक युरियापेक्षा तुम्ही जाड युरिया घेतलेला कधी फायद्याचं राहील। माझ्याजवळ मागील वर्षीचे शेण खत आहे 7-8 ट्रॉली, तर त्याच्यात आतापासून ट्रायकोडर्मा टाकून ठेवला तर चालेल का? नोव्हेंबर महिन्यात शेणखत शेतात फेकणार आहे हरभरा पिकासाठी। तर ट्रायकोडर्मा तुम्ही घेऊ शकता, उलट ते शेणखत चांगलं कुजल आणि ट्रायकोडर्मासुद्धा त्याच्यामध्ये वाढेल। तर साधारणतः 1 ट्रॉलीला 4 किलो या पद्धतीनं तुम्हाला ट्रायकोडर्मा त्याच्यामध्ये पाणी करून त्या शेणखतामध्ये सोडावं लागेल, मग ते शेणखत कुजलही चांगलं आणि ट्रायकोडर्मासुद्धा त्याच्यामध्ये वाढेल। सोयाबीन हे पीक निघाले नव्हते तर ते पूर्ण काढून टाकले, आता फक्त तुरीची पेरणी केली तर चालेल का? तूर पेरणी केली तरी चालते, अजूनही तुरी पेरणीची वेळ गेली नाही। अर्धरबी तूर ज्याला म्हणतो आपण, म्हणजे खरीप जर फेल झाला किंवा दुवार पेरणी झाली किंवा जास्त पावसामुळे पेरणी शक्य नाही झाली किंवा जास्त पावसामुळे पीक डुबलं, तर बऱ्याच ठिकाणी अर्धरबी तुरीची लागवड होते, म्हणजे 15 ऑगस्टपर्यंतही तुम्ही तूर लावू शकता। फक्त 2 ओळीतला आणि 2 झाडातला अंतर जरा कमी करायचं, झाडाची संख्या वाढवायची। तूर आहे, तीळ आहे, मका आहे, हे पिकं तुम्ही
15-20 ऑगस्टच्या दरम्यान सुद्धा लावू शकता. वर्धा जिल्ह्यात पुन्हा पाऊस चालू झाला आहे. कापसाची पानं लाल पिवळी पडत आहे. निंदण झाले पण डवरणी चालत नाही. काय करावे काही समजत नाही. आमच्या कापसाला झाडाला कुठे 45 दिवस तर कुठे 4-5 पानं आहे. वर्धा, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळचा बराचसा भाग या 4-5 जिल्ह्यांमध्ये कापसाची परिस्थिती अशीच आहे. जास्त पावसामुळे वाढ झाली नाही. पण मी परत एकदा सांगतो, कापूस हे पीक थोडंसं दणकट पीक आहे. उघाड मिळाली, त्याला खत वगैरे व्यवस्थित दिलं गेलं तर ते काही ना काही तुम्हाला देऊन जाईल. त्यामुळं फार चिंता करू नका. थोडंसं उघाड मिळाल्यानंतर त्याची मशागत वगैरे करून घ्या. सोयाबीन फुलोरा अवस्थेत आहे, तणनाशकाची फवारणी जमेल का? असा अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की सोयाबीन फुलोरा लागला आहे आणि त्याला तणनाशक फवारणी करता येईल का? तर मंडळी, तसं जर पाहिलं शास्त्रीयदृष्ट्या तर फूल लागल्यानंतर तणनाशक फवारणीची शिफारस नाही आहे. पण जर तुमचं तणामुळं पीक कामातून जाते, वाया जाते अशी परिस्थिती असेल तर मग ते तसं वाया न जाऊ देता तणनाशक फवारून आपण तण नियंत्रित केलं तर चालेल. मी ते फूल लागल्यानंतर तणनाशक फवारा असं म्हणत नाही, पण वाया पीक जात असेल तर तुम्ही त्यात रिस्क थोडीशी घेऊन फवारायला हरकत नाही. सोयाबीन पेरणी करून 42 दिवस झाले, उंची खूप वाढत आहे, कोणती फवारणी करावी? तुम्हाला उंची जर थोडीशी दाबायची असेल तर मी सांगितलं कालसुद्धा, प्रोपिको, आपलं प्रोपिकोनेझॉल जे आहे 15 मिली प्रतिपंप जर फवारलं तर 5-7 दिवस त्याची उंची थांबते, मुळांचा विकास होतो आणि नंतर मग वाढत होते त्याची. सोयाबीन 50% झाडांना फुलं लागली आहेत, पण पावसामुळे 3-4 दिवस फवारणी होऊ शकत नाही, तर मग नंतर झेप फवारले तर चालेल का? चालेल. फुल अवस्थेतील फवारणीमध्ये गॅस पॉयझन वापरलं तर फुलं गळती होते का? परत तेच आहे, म्हणजे डीलरनं किंवा दुकानदारांनी, कृषी विक्रेत्यानं त्याला, शेतकऱ्याला समजून सांगता येत नव्हतं तर कन्फ्यूज केलं. तुम्ही गॅस पॉयझन फुलोरा अवस्थेमध्ये कोणत्याही पिकामध्ये वापरू शकता, काही अडचण नाही. सोयाबीनला 2 वेळेस 19-19 रेज आणि टॉप अप याची फवारणी केली आहे. लोक म्हणतात 2 वेळेस जमत नाही, खरं आहे का? चालते 2 वेळेस, काही अडचण नाही. ट्रायकोबोससोबत लिक्विड PSB, KMB, महाबीजचं वापरलं तर चालेल का? चालेल. जिब्रेलिक ॲसिडचे कार्य काय आहे ते सोयाबीन कपाशी याच्यावर स्प्रे केला तर चालेल का, की त्यापेक्षा चांगले दुसरे कोणते घेऊ शकतो? जिब्रेलिक ॲसिड जे आहे ते GA, म्हणजे त्याचं कार्य पेशींची विभाजन करणे आणि पेशींचा आकार वाढवणे, सेल मल्टिप्लिकेशन म्हणजे विभाजनी करणे, पेशींचं मल्टिप्लिकेशन करणे आणि सेल इलॉंगेशन त्याचा आकार वाढवणे असावे. तर शक्यतोवर GA जे आहे ते आपण कोणत्याही पिकामध्ये मॅच्युरिटी स्टेज म्हणजे परिपक्वता अवस्थेमध्ये आपण त्याचं शिफारस करतो. त्या परिपक्वता अवस्थेमध्ये GA जिब्रेलिक ॲसिड वापरायला हरकत नाही. तणनाशकांमध्ये झेनॉप आणि टॉपअप टाकले तर चालेल का? शक्यतोवर तणनाशकामध्ये एखादं औषध वेगळं, म्हणजे झेनॉप रेज आपण सांगतो समजा टाकू शकता, पण परत तुम्ही त्यात 19-19 टाकाल, टॉपअप टाकाल तर असं जमणार नाही. 19-19 ऐवजी युरिया सुपरफॉस्फेट पोटॅशचे द्रावण फवारले तर चालेल का? नाही चालत. तुम्ही युरिया फवारू शकता, पण सल्फेट, सुपरफॉस्फेट आणि पोटॅश मात्र शक्यतोवर फवारणी करायची नाही. त्याचं द्रावण म्हणून करून फवारणी करू शकता, पण तशीही मी शिफारस करत नाही. फार तर युरिया किंवा DAPचं द्रावण जे आहे, आपण काय म्हणतो त्याला, भिजू घालून सकाळी जे आपण काढतो ते. माझी कपाशी 55-60 दिवसाच्या दरम्यान आहे, गळफांद्या कट केल्या तर चालेल का? आता या गळफांद्याचे 2-3 प्रश्न आले आहेत. जर तुमचा कापूस वाढलाच नसेल, जास्त वाढत जर झाली नाही, तर गळफांदी काही कापू नका. गळफांदी का कापायचं ठरलं होतं आपलं, की जर कापसाची दाटणी होत असेल गळफांद्यामुळं, तुम्हाला दाट कापूस लावायचा आणि दाटणीमुळं नुकसान होत असेल तर गळफांदी कापायची. पण जर कापसाची वाढच कमी झालेली आहे, वाढच जास्त झाली नाही, तर विनाकारण गळफांदी कापू नका, राहू द्या तिला. अडचण जर होत असेल तर राहू द्या. आणि जर अडचण होत असेल, दाट लावल्यामुळं उद्या भविष्यामध्ये कापूस दाटू शकतो, तर मग गळफांद्या तुम्ही कापू शकता. पावसामुळं कापसाची वाढ कमी झाली आहे, मोनोपुड्या बरोबर दिसत नाही आणि पाऊस पण वापसा देत नाही. 60 दिवस झाले, आता मोनोपुड्या काढायला जमेल का? काढू शकता, एक दोन काढा, वाढ पहा आणि त्या हिशोबाने करा.
पावसामुळे मन खूप खचून गेले, शेतात मन लागत नाही, आत्महत्येचा विचार येत आहे, काय करावे? अत्यंत चुकीचा विचार तुमच्या मनात येतो आहे। बघा, संकट हे येत राहतात, संकट हे भित्र असतं, संकट कधी एकटं येत नाही, ते इतर संकटांना सुद्धा सोबत घेऊन येतं। पण आत्महत्या हा त्याच्यावरचा उपाय नाही आहे, किंवा नैराश्य हे त्याच्यावरचा उपाय नाही आहे। हे संकट येत राहतील आपल्या आयुष्यामध्ये, आनंद दुःख ऊन सावली ह्या गोष्टी होत राहतील, असा विचार कधीही करू नका। आपल्याला वाईट दिवस आहेत तर चांगले दिवससुद्धा येणार आहे। आपल्या मुलाबाळांचा फॅमिलीचा विचार करा। आपण जर असं एक भ्याड, मी असं म्हणेल की हे भ्याड विचार आहे, याचा विचार तुम्ही करू नका। तुम्हाला फारच वाटत असेल, तुम्ही कधी औरंगाबादला आलात आम्हाला भेटा, आपण पाहू त्यात काही मार्ग निघेल का। पण आत्महत्येचा विचार कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही शेतकऱ्यांनी कधीच करायचा नाही, ही मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, हात जोडून विनंती करतो। कोणत्याही परिस्थितीला आपण सामोरे जाऊ, आम्ही तुमच्यासोबत आहे। 8 दिवसापूर्वी सोयाबीनला झेनॉकची फवारणी केली, आता पाऊस थांबल्यावर Z1261 इमानची फवारणी करायची आहे। फुलं खूप लागली आहेत, पण काही व्हिडिओमध्ये असं सांगतात की फुलावर असताना फवारा मारू नये, चुकीचं सांगतात हे। असे काही व्हिडिओ जे नाही पाहत जाऊ नका, कारण हे अर्धवट ज्ञानवाले गोष्टी आहेत। फुलावर फवारणी का नका करू, त्यांना विचारा तुम्ही का नाही करायची, आणि मला सांगा काय म्हणतात ते। चुकीचं माहिती अशी पाहत जाऊ नका। यावर्षी रबी पेरणी जास्त होणार असल्यामुळं कोरडवाहू रबी पिकाची माहिती टाकावी, उदाहरणार्थ ओवा, करडी, हरभरा, ते योग्य वेळेवर आपण नक्कीच टाकूया। सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीसाठी झेनॉपसोबत इमान किंवा तत्सम कीटकनाशक टाकले तर चालेल का? झेनॉपसोबत इमान घ्यायची गरज नाही तुम्हाला। तुम्हाला झेनॉपसोबत जर घ्यायचं असेल तर पांडा सुपर घेऊ शकता, सरेंडर घेऊ शकता, हे रस शोषण करणाऱ्या किडीला कंट्रोल करेल। तुरीच्या तासात ज्या ठिकाणी तूर जळली तिथे तीळ लागवड केली तर चालेल का? चालेल, फक्त जिथं सावली पडली तिथं येणार नाही तो तीळ चांगला। सल्फाबुस्टने कीड उपाशी राहत असेल तर प्रत्येक फवारणीत वापरले तर चालेल का? प्रत्येक फवारणीत वापरलं तर तिचंसुद्धा ती कीड हॅबिच्युअल होऊन जाईल त्या सल्फाबुस्टच्या याला, त्यामुळं आपण प्रत्येक फवारणीत सांगत नाही। एका दुसऱ्या फवारणीमध्ये जेव्हा अटॅक वाढतो, पेस्ट पॉप्युलेशन जेव्हा वाढतं, तेव्हाच आपण सल्फाबुस्ट सांगतो, त्यामुळं प्रत्येक फवारणीत घेऊ नका। तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी तूर साठवून ठेवली, तुरीच्या भाव 30% वाढ झाली, खूप खूप धन्यवाद, असेच मार्गदर्शन पुढे पण मिळण्याची अपेक्षा करतो। धन्यवाद, मी तुरीचे भाव वाढतील हे सांगितलं होतं आणि बरेच दिवसापर्यंत आपल्याला अपेक्षा होती, पण थोडंसं उशिराच वाढले, पण उशिरा वाढले, बहुतांश शेतकऱ्यांकडे तूर आता शिल्लक राहिली नाही, त्यामुळं थोडंसं आधी 2-3 महिने आधी वाढले असते तर जास्त आनंद झाला असता, पण हरकत नाही, ज्याही शेतकऱ्याकडे तूर आहे त्यांना पैसा तिथं मिळेल। तुरीवर तणनाशक फवारले व 6 दिवसांनी 1919 फवारणी केली, जमिनीतून खत देणे साधत नाही आहे, अडचण येत आहे, पुढील मार्गदर्शन करा। काही चिंता करू नका, तुरीला तुम्ही खत नाही दिलं तरी ती येते, आता दिलं नसेल तर नका देऊ, काही हरकत नाही। सोयाबीन तूरमधील तुरीवर पाणी गुंडाळणारी आळी आणि पाणी कोतडणारी आळी खूप प्रमाणात आहे, रेज व झेनॉप अशा 2 फवारण्या झाल्या, आता कोणती फवारणी करू? अच्छा, खूप जास्त प्रमाणात इतक्या लवकर पानं गुंडाळणारी आणि पानं कोतडणारी आळी जर असेल तर तुम्ही त्याला कोराजन घ्या, मग सगळ्याच आळ्या त्याच्या कंट्रोल होऊन जातील। छोटी उमणी आळी नजरचुकीने शेण खताद्वारे झाडावर गेली असल्यास तिच्या नियंत्रणासाठी काय करावं? छोटी उमणी आळी झाडावर गेली तर ती मुळं खाईल, वरती झाडावर ती जगणार नाही, ती जमिनीत जाते आणि मुळं खाते, तर तिच्या नियंत्रणासाठी तुम्ही रिहान शेकरी 1/2 लिटर ड्रेंचिंग करू शकता, किंवा मेटॅरियझियम आणि बिव्हेरिया एकरी 1-1 किलोचं ड्रेंचिंग करा। नमस्कार सर, माझा कापूस 2 जुलैचा आहे, परंतु पावसामुळं वाढ थांबली आहे, अजून काही अंतर्मशागत झाली नाही, त्यामुळं तण आहे व खतसुद्धा द्यायचे आहे, दोन्ही खताचे डोस एकत्र दिले तर चालेल का? आता ज्यांचे खताचे डोस राहिले त्यांनी एकत्र खताचे डोस करून द्या, एकत्र करून द्या, मार्गदर्शन करा। कापसाची चांगली वाढ होण्यासाठी काय फवारावे ते सांगितलं मी, ह्युमिक ॲसिड फवारणीतून दिले तर चालेल का? एखाद्या वेळेस द्यायला चालते, मात्र ह्युमिक ॲसिड हे जमिनीतून वापरण्याचं उत्पादन आहे। तसेच पहिले हिटविड मॅक्स मारले आहे, आता डवरा बसला नाही तर मध्ये ग्लायसेल मारलं तर चालेल का? ग्लायसेलमध्ये मारायला चालेल, पण झाडावर उडू देऊ नका, कापसाला काही नुकसान तर होईल। 2 दिवसापूर्वी तुरीला 1919 सल्फाबुस्ट आणि रायझरची ट्रेनिंग केली,
आता खूप पाऊस सुरू आहे तर ड्रेंचिंग केलेली वाया जाईल का? नाही वाया नाही जात, राहते. मी व्हाईट गोल्ड पॅटर्न प्रमाणे 12 एकरमध्ये तूर लागवड केली आहे. 2 लाईनमधील अंतर 10 फूट, रोपामधील अंतर 1 ते 1.5 फूट आहे. तूर पिवळी पडत आहे, वाढ होत नाही आहे, उपाय सांगा. पाऊस थांबल्यानंतर अंतर मशागत करून घ्या, वापसा झाल्यानंतर वाढ होऊन जाईल, काय अडचण नाही. किंवा फार फार तर तुम्हाला करायचं तर ड्रेंचिंग करा, मी जे कापसाला सांगितलं तसं ड्रेंचिंग करा. 8 एकर तुरीची लागवड केली आहे, वाढ कमी आहे. टॉप अप 1919 आणि ब्ल्यू कॉपर स्ट्रेप्टोसायक्लिनची एकत्र फवारणी केल्या चालेल का? ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन कशाला फवारता तुम्ही? वाढ ते काही करत नाही. ब्ल्यू कॉपर हे बुरशीनाशक आहे, स्ट्रेप्टोसायक्लिन हे जीवाणूनाशक आहे. त्यामुळं त्याचं टॉपअप आणि 1919 तुम्ही घेऊ शकता. ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन घ्यायची गरज नाही. KDS 726 येलो मोझॅकची झाडं दिसली आहे, त्यासाठी फवारणी कोणती करावी लागेल? बघा, येलो मोझॅक किंवा लीफ रिंकल मोझॅक जो मी सांगितला, आज टेलिग्रामवर सुद्धा त्याचे फोटो पाठवले आहेत, तर हा मोझॅक जो आहे याचं नियंत्रण करायला जगात कोणतंच औषध नाही. याचं नियंत्रण फक्त झाडं उपटून जे झाडं रोगग्रस्त आहे ते उपटून नष्ट करणे, आणि दुसरं म्हणजे याला पसरवण्याचं काम करतात रस शोषक कीड. तर त्या रस शोषक किडीसाठी आपल्याला कीटकनाशकाचा वापर करणे, अशा 2 गोष्टी फक्त याच्यावर उपाय आहे. 716 तूर आहे, पहिली शेंडे कुंडी 28 दिवशी झाली, आज 45 दिवस झाले, तुरीची फारशी वाढ होत नाही, पिवळी दिसत आहे, तर फवारणी कोणती घ्यावी हे सांगा. बघा, ज्यांचे तुरीचे शेंडे फुटायचे बाकी आहेत त्यांनी वाढ व्यवस्थित असेल तरच फुटा, नाही तर थोडं लेट केलं तरी चालेल. रिहांश फवारल्यानंतर कापसाचे झाड पूर्ण विषारी होते का? झाडाच्या खालील मावा आहे. आता सध्या जो मावा आहे किंवा मावायचं राहणं जे आहे ते पानाच्या आतल्या बाजूनच राहतं, खालच्या बाजूला राहतं, आणि हे ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आहे. रिहांश हे पानातून भेदून खाली जाते, त्यामुळं याचे रिझल्ट चांगले येतात. येलो मोझॅक व सोयाबीन मोझॅकला सहनशील जाती कोणत्या आहेत त्या सांगाव्यात? अजून तरी फारसं संशोधन झालेलं नाही, किंवा जे झालं आहे तेही आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या जाती आलेल्या नाहीत. आमचा प्रयत्न चालू आहे आपल्या बुस्टर प्लांट जेनेटिकची जी रिसर्च येईल पुढे भविष्यामध्ये संशोधित जात जी येईल त्याच्यामध्ये येलो मोझॅकला रेजिस्टन्स राहील. केलिप पीबूस्ट रायझर सल्फर 1919 एकत्र चालते का? नाही, याच्यामध्ये पीबूस्ट केलिप घेऊ शकता, रायझर घेऊ शकता. WDG सल्फर आणि 1919 हे नंतर घ्या. झेनॉप हलवून का घ्यावे? झेनॉप हे जे कीटकनाशक आहे हे याचं टेक्निकल जे आहे खाली सेटल होते, जर जास्त वेळ शांत राहिलं, आणि इमल्सी फायबर्स जे आहेत ते वरती येतात, त्यामुळे जर आपण हलवून नाही घेतलं तर ते इमल्सी फायरच आधी फवारले जातात जास्त प्रमाणात. त्यामुळे झेनॉप किंवा इंडॉक्सिकार हे मॉलिक्यूल तुम्ही फवारणीच्या आधी चांगलं हलवून घ्या. त्याला 2-4 वेळेस असं 4-5 वेळेस जर हलवलं तर त्याला मग काही अडचण जाणार नाही. विश्वीत 013 व रायझर व ट्रायकोडर्मा एकत्रित तुरीला फेकून दिले तर चालेल का? चालेल, काही अडचण नाही. माझी ढोबी मिरची आहे, लागवड 12 जूनची आहे, त्यामध्ये बॅक्टेरियल ब्लाइट आहे, तर यावर कोणता उपाय करावा? बॅक्टेरियल ब्लाइट आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि स्ट्रेप्टोसायक्लिन याचा फवारा तुम्ही घेऊ शकता. 1 जून कपाशी लागवड आहे, गळफांदी काढली तर चालेल का? 3 फूट गळफांदी 2 इंच आहे. बघा, अडचण होत असेल, गर्दी होत असेल तर तुम्ही काढू शकता, मात्र जर कापसाची वाढच कमी आहे तर मग नाही काढलं तरी चालेल. ओढ्याचं पाणी फवारणीसाठी घेतलं तर रिझल्ट कमी येतात का? ओढ्याचं पाणी स्वच्छ असेल तर एखाद्या वेळेस तुम्ही घेऊ शकता, मात्र गढूळ पाणी बिलकुल फवारणीला वापरायचं नाही. आमची कपाशी 40 दिवसात झाली आहे, पहिला खताचा डोस 18-18 2 बॅग DAP 1 बॅग दिली आहे, तर आता दुसरा डोस काय द्यावा? शक्यतर दुसऱ्या डोसमध्ये तुम्ही युरिया आणि पोटॅश द्या. 18-18 DAP दिलं आहे तर युरिया आणि पोटॅश दुसऱ्या डोसमध्ये देऊ शकता. माझ्याकडे KDS 766 या सोयाबीनच्या 45 दिवसांची पेरणी झालेली असून झाडाची उंची 1 फुटापर्यंत आहे, परंतु पाहिजे त्या प्रमाणात फांद्या झालेल्या नाही. 8 दिवसापूर्वी झेप सोबत टॉपअपची फवारणी केलेली आहे. फांद्यासाठी तुम्हाला टॉपअप वापरायचं ते वापरलं आहे, आता जरा ढगाळ वातावरण कमी झाल्यानंतर वाढ त्याची होईल.
सर, केळीमध्ये पाने खाणारी अळी व हुमणीच्या नियंत्रणात करण्यासाठी उपाय सांगा. केळीमध्ये जी पानं खाणारी अळी आहे त्याच्यासाठी तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोइट इमान याचा फवारा करू शकता. हुमणी अळीला मात्र ही जमिनीत असते त्यामुळे तुम्हाला जमिनीत ट्रेंचिंग करावं लागेल. एकतर रिहांश केमिकलमध्ये जर जायचं असेल तर 500 मिली रिहांश आणि बायोलॉजिकलमध्ये जायचं असेल तर बिवेरिया 1 लिटर आणि मेटारायझियम 1 लिटर प्रति एकर असं बायोलॉजिकलमध्ये जाऊ शकता. राऊंडअपमध्ये हिटविड मॅक्स टाकून मारले तर चालते काय? जर जमत असेल तर दोघांचे पण प्रमाण सांगा. बघा, शक्यतो राऊंडअपमध्ये हिटविड मॅक्स न टाकलेलं बरं. म्हणजे राऊंडअप काय काम करते की उगून आलेलं तण जे आहे त्याला मुळापर्यंत जाळण्याचं काम करतं. हिटविड मॅक्स हे उगून आलेल्या तणाला मारते आणि जे बी आहे तणाचं बी जे निघणारं आहे पुढे महिन्याभरात त्या बियाला उगवल्याबरोबर मारते. तसं तुम्हाला जर तण मोठं वाढलेलं असेल तर मग राऊंडअप हिटविड मॅक्स तुम्ही टाकू शकता. पण तण छोटं जर असेल 3-4 पानाचं असेल तर एकट्या हिटविड मॅक्सनंसुद्धा तुमचं काम होऊ शकतं. आणि जर वापरायचं आहे तर साधारणतः तुम्ही कोणत्या पिकात कापसामध्ये वापरणार आहे तर कापसाच्या पानावर पडायला नको, उडायला नको, हवा असताना बिलकुल फवारू नका. चवळी लावली आहे व दोडके आहे व त्या बाजूला सोयाबीन आहे तर सोयाबीनला येलो मोजॅक व्हायरसचा धोका आहे का? चवळीवर येलो मोजॅक हा नक्की येतो. आपण जर पाहिलं तर 12 महिन्यात तुम्ही कधीही चवळी लावा त्याच्यावर येलो मोजॅक बहुतांश ठिकाणी येतो. त्यामुळं थोडासा तिथं धोका आहे. त्यामुळं चवळीचे पिवळे झालेले झाडं ताबडतोब उपटा, त्याला रस शोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण करा आणि सोयाबीनमध्ये सुद्धा तसंच करा. कापसाला पहिली आळवणी केली आता दुसरी आळवणी कधी करायची? साधारणतः 2 आळवण्यामध्ये 1 महिन्याचं अंतर ठेवलं तरी तुम्हाला चालेल. माझ्या शेतामध्ये तूर सोयाबीन पेरलेली आहे पण तूर ही जास्त प्रमाणात जळलेली आहे. आता या 4-5 दिवसात तुरीची टोपणी केली तर चालेल का? चालेल. आमच्या हिंगोली जिल्ह्यात 12-61-0 मिळत नाही आहे, त्या बदल्यात 17-44-0 हा ग्रेड फवारणीमध्ये घ्यावा का? घेऊ शकता. 17-44-सुद्धा चांगला ग्रेड आहे. 12-61-च्या बदल्यात 17-44 तुम्ही घेऊ शकता. बूस्टर 726 आहे, 10% फुलं आहे, वहाड जास्त आहे, 0-52-34 घ्यावा की विद्युत फवारावं? तुम्ही 0-52-34 घेऊ शकता. जिथे जास्त वाढ आहे तिथे 0-52-34 घ्यायला हरकत नाही. चुनखडीयुक्त जमीन आहे, कापूस तूर आहे, खत व फवाराचं मार्गदर्शन करा. बघा, चुनखडी जमिनीमध्ये कॅल्शियम जास्त असल्यामुळे झिंक आणि फेरस कमी असतं. त्यामुळे कोणतंही पीक असू द्या तिथे पिवळेपणाला सुरुवात झाल्याबरोबर झिंक इडीटीए 20 ग्रॅम, फेरस इडीटीए 20 ग्रॅमचा याचा फवारा द्यायचा. किंवा खतामध्ये सुद्धा झिंक सल्फेट 5 किलो, फेरस सल्फेट 5 किलो वापरू शकता. चुनखडी जमिनीमध्ये तुमच्या सुपर फॉस्फेट हे खत वापरायचं नाही, तुम्ही कोणतंही दुसरं खत वापरू शकता. रायझर सल्फा बूस्ट 19-19 आणि टॉपअप याची डेंचिंग न करता फवारणी केली तर चालेल का? हे औषध मी विकत घेतलेले आहे. बघा, रायझर सल्फा बूस्ट आणि 19-19-19 याचं ड्रेंचिंग यासाठी सांगतो आपण की 19-19 आपण फवारणीमध्ये फार तर 1/2 किलो 700 ग्रॅम वापरू शकतो. ड्रेंचिंगमध्ये 5 किलोपर्यंत वापरता येतं. सल्फा बूस्ट हे फवारणीमध्ये न वापरता जमिनीतून वापरलं तर वापसा स्थिती लवकर येईल आणि अपटेक अन्नद्रव्याचा वाढेल. आणि रायझरसुद्धा मुळांची वाढ चांगली करेल. त्यामुळं त्याला ड्रेंचिंगमध्ये या 3 घटकांना ड्रेंचिंगमध्ये वापरलेलं चांगलं आणि टॉपअप हे फवारणीमध्ये वापरलेलं कधीही चांगलं. माझ्या शेतामध्ये कपाशीच्या पातीमध्ये खूप डिस्टन्स अंतर होत आहे आणि उपफांदी पण भरपूर आहेत. शेजारच्या शेतामध्ये भरपूर फळफांद्या आहेत, त्याचं कारण काय असेल? जवळजवळ पाती लागण्यासाठी व ब्रँचेससाठी काय करावे? चांगला प्रश्न आहे. तुमच्या शेतात जे 2 पात्यात जास्त अंतर आहे किंवा 2 फांद्यांमध्ये जास्त अंतर असेल तर तिथे तुमची नत्राचं प्रमाण तुमच्या जमिनीत जास्त असेल किंवा तुम्ही युरिया जास्त वापरला असेल. त्यामुळं 2 पात्यातलं किंवा 2 फांद्यातलं अंतर वाढू शकतं किंवा जिब्रेलिक ॲसिडसारखा एखादा घटक फवारणीमध्ये आला असेल. तर आता तुम्हाला 2 पात्यातलं 2 फांद्यातलं अंतर कमी करायचं असेल तर एकतर तुम्हाला लिव्होसिन जास्त वाढ झाली असेल तर लिव्होसिनचा फवारा द्या 1 मिली प्रति पंपाला, नंतर 2 मिलीनं 15 दिवसांना द्या, नंतर 3 मिलीनं 15 दिवसांना द्या. किंवा
तुम्ही दुसरं आपलं झेप जरी तुम्ही डोस वाढवून 15 ते 20 मिली जर फवारलं तर पात्याची संख्या वाढेल आणि जवळजवळ सुद्धा पाते लागतील. सोयाबीनला फुलं 80% आहे, तणनाशक आता फवारू शकतो का? कोणतं? बघा, मी यापूर्वीसुद्धा सांगितलं, शक्यतोवर फूल लागल्यानंतर तणनाशक फवारणी शिफारस नाही आहे, पण तणामुळं सोयाबीन जर जात असेल, तुमचं वाया जात असेल, तर मग तुम्ही फवारायला हरकत नाही. पण 80% फुलं लागले म्हटल्यावर थोडंसं निंदन केलेलंच बरं राहील असं मला वाटतं. माझ्या शेतात 4 वर्षापासून सारखी तूर लागवण करतो. मागच्या वर्षी उमणी होती तर थायमिथॉक्झॉन 50 ड्रेंचिंग केले होते, पण यावर्षीसुद्धा उमणी आहे. किती वर्ष माझ्या शेतात राहील माहिती सांगा. मी हरलो आहे या आळीमुळं. हरू नका, चिंता करू नका. ही उमणीच्या नियंत्रणासाठी तुम्ही त्या शेतामध्ये रोहिण्याचा पाऊस जो पडतो किंवा पहिला पाऊस साधारणतः 30-40 मिलीमीटर जेव्हा पडतो तेव्हा शेतात लाईट लावा, त्या लाईटच्या खाली डब्बे ठेवा किंवा शेतामध्ये थोडंसं एक हौद केल्यासारखं, गड्डा केल्यासारखं करा, त्या प्लास्टिकमध्ये त्यात पाणी टाका आणि त्याच्यावर लाईट लावा आणि ते भुंगे सगळे तिथं जमा होऊन मरून जातील. पहिला उपाय हा आहे. मोठ्या प्रमाणात भुंगे जर आले तर तिथंच ते त्या औषध पाण्यात औषध टाकायचं म्हणजे ते तिथं मरून जातील. दुसरा उपाय तुम्हाला कमी खर्चाचा किंवा जास्त दीर्घकाळ नियंत्रण देणारा हा जुलै किंवा 15 ऑगस्टपर्यंत मेटारायझियम किंवा ब्युवेरियाचं ड्रेंचिंग करू शकता. आणि त्याच्या पुढे जर गेलं तर मग तुम्ही थायमिथॉक्झॉन म्हणजे रियाझचं ड्रेंचिंग 500 मिलीचं करू शकता. मात्र यानंतर पुढच्या वर्षीचं येऊ नये किंवा वर्षानुवर्ष येऊ नये यासाठी धुऱ्यावरचे झाडं छाटून टाकायचे पाऊस पडायच्या आधी, आणि जे पहिला पाऊस पडतो त्याला लाईट लावून त्या भुंग्याला अटॅक करायचं. विहीर पूर्ण भरलेली आहे, त्या लेवलच्या खाली शेतात पीक कापूस आहे, कापूस वीतभर आहे, निंदन सुरू आहे. खत व फवारणी करून पीक सुधरेल काय? खर्च करावे की करू नये? उलट तुम्हाला खूप चांगली संधी आहे. जी विहीर भरलेली आहे तिला उपसा आणि तिचं पाणी एखाद्या नाल्यात ओढ्यात वगैरे टाकून द्या. तुम्ही जेवढी विहीर उपसाल तेवढं ते शेतातलं पाणी त्या विहिरीत जाईल. हे सगळ्या शेतकऱ्यांसाठी, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतात विहीर आहे आणि तिथं चिबाड झालं आहे किंवा पाणी साचून राहिलं आहे, त्या शेतकऱ्यांनी विहीर जर उपसत राहिलं तर शेतातलं पाणी हे आपोआप विहिरीत जाईल आणि वापसा स्थितीत तिथं लवकर येईल. त्यामुळं विहीर उपसली की तुमचं शेत हे वापसा स्थितीत येईल, तुम्ही तिथं मशागत करू शकाल. कापूस पिकावर बोलवून नियंत्रण कसे करावे? मी कालसुद्धा सांगितलं, पहिला उपाय शेतात लाईट असेल तर लाईट ट्रॅप लावा. दुसरा उपाय अमावस्येनंतर 4 दिवसाच्या आत सिलेंडरचा फवारा करा. आणि तिसरा उपाय फुलं लागल्यानंतरचे 8-10 दिवस फुलं तपासून ज्या फुलात आळी आहे ती आळी नष्ट करा. या 3 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. MOP पावडर ड्रिपमधून चालेल का? मोसंबीला द्यायला हरकत नाही. MOP तुम्हाला चांगलं विरघळवून नंतर मग द्यायला हरकत नाही. लहान लहान बोंडं सुरू झाली आहे पण त्या बोंडांना छिद्र दिसते आहे. नेमकी कोणत्या आळीची छिद्र असेल? जे लहान बोंड आहेत त्याला छिद्र दिसतं आहे ते हेलिओथिस म्हणजे अमेरिकन बोलवून ज्याला म्हणतात, पाती आळी ज्याला म्हणतो आपण, पात्याला डंक लागतो आणि पाते पडतात, त्याचे छिद्र. जर छिद्र दिसत असेल तर ते अमेरिकन बोंड आळीचे छिद्र आहे. त्याला आपण सुरुवातीला त्यासाठीच रेज सांगतो पातं लागल्यानंतर, त्यानंतर मग सरेंडर सांगतो. या पद्धतीनं आपण जे शिफारस करतो ते फवारे घेऊ शकता तुम्ही. सोयाबीनवर तणनाशक मारून अजूनही तण आले आहे, सोयाबीन फुलावर आहे, तणनाशक मारले तर चालेल का? हे 2-3 वेळेस आपण प्रश्न घेतला, त्याचं उत्तर तेच आहे की जर सोयाबीन तणामुळं कामातून जात असेल, हातातून जात असेल, तर फुलं लागल्यानंतरही तुम्ही तिथे तणनाशक गरज असली तर वापरू शकता. शक्यतो निंदलं तर चांगलं आहे, पण नाहीच निंदायला मजूर मिळेल आणि तुमचं तणामुळं पीक वाया जात असेल तर करू शकता. तुरीमध्ये राऊंड अप मारल्यामुळं तूर पिवळी पडली आहे, काय उपाय करावा? त्याला थोडंसं एक युरियाचा फवारा द्या किंवा शॉकअपचा फवारा द्या, ते सुधारून जाईल. सोयाबीनमध्ये 30 दिवसानंतर फिजिफ्लेक्स तणनाशक शॉकअप फवारणी केली परंतु सोयाबीनची पाणी थोडी करपलेली आहे, तर त्यावर उपाय काय? त्याला काही दिवस जाऊ द्या, वेळ जाऊ द्या, त्यानंतर ते सुधारतील आपोआप. यवतमाळमध्ये खूप पाऊस झाला, पीक खूप खराब झाले, पिकल म्हणून सांगता येत नाही, खूप खर्च झाला आहे, आज सोडली आहे आम्ही. अशी आज सोडू नका. मला यवतमाळची परिस्थिती माहीत आहे, यवतमाळ जिल्ह्यात माझे सगळ्यात जास्त शेतकरी आहे असं म्हणायला हरकत नाही. तर तिथे सोयाबीनची वाढ कमी आहे, पिवळं पडलं आहे, कापसं जमीन सोडायला तयार नाही, तूर अर्धी मार्धी जळून गेली आहे,
पण मला असं वाटतं की जे आहे शेतात उभं त्याला आपण वापसास्थिती आली, थोडंसं ऊन पडलं तर त्याला मशागत वगैरे करून काही ड्रेंचिंग किंवा खताचे डोस देऊन आपण त्याला जागेवर आणू शकतो. त्यामुळं एकदम आस सोडणं ठीक नाही असं मला वाटतं. कापूस पेरून 70 दिवस झाले, मावा फुलकडा तुडतुडे पांढरी माशी पात्यात आळी आहे, काय करावं? सरेंडर 30 मिली, रिहांश 20 मिली, झेप 15 मिली आणि सल्फाबुस्ट 25 ग्रॅम असा एक फवारा द्या. 100% फुलं लागले 19-19 घ्यावं की 0-52-34 वाढ कमी आहे. जर पूर्ण फुलं लागले असतील पण वाढ कमी असेल तर तुम्ही 12-61-0 घ्यायला हरकत नाही, त्यात 12% नत्र आहे. माझ्या तुरीच्या लागवडीला 40 दिवस झाले, तिची वाढ 1 फुटापर्यंत झाली आहे, तर शेंडे खुंडणं जमेल का? बघा, या शेंडे खुंडीबद्दल मी एक गोष्ट सांगू इच्छितो. एक सर्वसामान्य परिस्थितीमध्ये मध्यम पावसाळ्यामध्ये जेव्हा योग्य वाढ असते तुरीची तेव्हा आपण 25-50-75 दिवसाला अशी 3 वेळेस शेंडे खुटतो. पण यावर्षी जास्त पावसामुळं तुरीची वाढ कमी आहे, त्यामुळं तुम्ही 25-50 एकदाच शेंडा जरी खुटले, वाढ जर कमी असेल तर शेंडे जास्त वेळेस खुटू नका. सुरुवातीला एकदा खुडा, नंतर जर व्यवस्थित वाढ वाटली तर दुसऱ्या वेळेस खुडा. विरळणीसुद्धा तिथे अशा परिस्थितीमध्ये वाढ कमी असेल तर विरळणीसुद्धा केली नाही तरी चालेल. निम हकीम जान को खतरा अशी म्हण आहे सर, बरोबर आहे, मला ती म्हण आठवत नव्हती. निम हकीम जान को खतरा म्हणजे अर्धवट माहिती आणि जीवाला धोका असा त्याचा उद्देश होतो. आपण काल जे काही विक्रेते जे चुकीचा सल्ला देतात त्याच्याबद्दल बोलताना मला ती म्हण आठवत नव्हती. बरेच दुकानदार म्हणतात 19-19 सोयाबीनला 18-18-18 घ्या, मध्ये सल्फर पण असते, तर खरं आहे का? चालते, तुम्ही जर वॉटर सोल्युबल म्हणजे विद्राव्य खत 18-18-18 असेल तर तुम्ही ते फवारणीत वापरू शकता 19-19. मायक्रोरायझाबद्दल थोडी माहिती द्या. संत्र्यामध्ये मायक्रोरायझाचे टेन्शिंगबद्दल करायचं आहे तर मायक्रोरायझा हे एक उत्कृष्ट क्वालिटीचं प्रोडक्ट आहे. ते वापरल्यानंतर मुळांच्या पिकाच्या मुळांसोबत त्याची वाढ होते, मुळांची वाढ ते करते, मुळांना अन्नद्रव्यापर्यंत पाण्यापर्यंत न्यायचा ते प्रयत्न करतात आणि मुळांची चांगली वाढ होते. त्यामुळे तुम्ही मायक्रोरायझा मोसंबीला किंवा संत्र्याला वापरू शकता. खेड्यापाड्यातील कृषी केंद्रावर बोगस औषधी विकली जाते आणि तीसुद्धा सुप्रसिद्ध कंपन्यांपेक्षा जास्त दराने विक्री केली जाते. शेतकरी फक्त उधारीवर खरेदी केली जात आहे म्हणून ती औषधी खरेदी करून फवारणी करतो. तर बघा, उधारी असल्यामुळं नाईलाजानं आपल्याला जे आवश्यकता नाही किंवा जे आपल्याला इच्छा नाही अशी औषधं आपल्याला फवारावं लागतात. तर मी शेतकऱ्यांना एक विनंती करेल की थोडंसं उधारीचं प्रमाण कमी करा. जे फवारणीचं आपलं नियोजन असतं तेवढी पैशाची आधी जुळवाजुळव करून ठेवा, म्हणजे उधारी जर घ्यायचं काम पडलं नाही तर तुम्हाला औषधं स्वस्तही मिळतील आणि जे पाहिजे ते सुद्धा मिळतील. त्यामुळे शक्यतोवर उधारी टाळून नगदीमध्ये खरेदी केलेलं नेहमीच चांगलं राहील. तुरीचे शेंडे खुडले फवारा कोणता घ्यावा? जर ढगाळ वातावरण पावसाची शक्यता असेल तर तुरीचे शेंडे खुडल्यानंतर व्हीम सुपर 30-40 ग्रॅम किंवा साफ बुरशीनाशक जे आहे ते 30-40 ग्रॅम आपण घेऊ शकतो. यंदा पावसामुळे पिके हातात येईल याची खात्री वाटत नाही, पाऊस संपल्यानंतर कोणते पिके घ्यावे आम्हाला सांगा. बघा, असं एकदम हाती येणार नाही असं नाही, सध्या वाईट परिस्थिती आहे पण पाऊस उघडल्यानंतर जर चांगला ड्राय स्पेल म्हणजे कोरडं हवामान एक 8-10 दिवस गेलं तर मला वाटतं पिकं सगळे म्हणजे काही 100% जाणार नाही पण आपल्या हाती येऊ शकतात. आणि त्या उघडल्यानंतर आता बघा, आज साधारणतः 9 तारीख आहे, जिथं पाणी साचलेलं आहे तिथं अजून 10-12 दिवस जर वापसा होत नसेल तर ऑगस्टचा शेवटचा आठवडाच डायरेक्ट येतो. त्यामुळं थोडीशी वाट पाहून नंतर आता पीक न घेता मग रबीचंच पीक घेतलेलं, हरभरा वगैरे पीक घेतलेलं चांगलं असं मला वाटतं. रिफ्रेश ढगाळ वातावरणात काम करते का? हो, बिलकुल करते. सोयाबीन 50 दिवसाचे झाले, फुलं लागली आहेत पण मोठी आळी झाली आहे, तर कुठे कुठे झाड पिवळे दिसत आहे. सोयाबीन शेजारी उडीदमुख पिवळे झाले, उडीदमुख पिवळा झाला आहे तर बहुतेक त्याच्यावर तुमचा येलो मोजॅक असू शकतो. ते झाडं पिवळे झाडं उपटा, त्याच्यावरचं आणि सोयाबीनवरचे रस शोषक कीड कंट्रोल करा आणि सोयाबीनचे झाडं जर पिवळे पडले ते सुद्धा उपटून घ्या. तुरीला सांगितल्याप्रमाणे आळवणी केल्यानंतर DAP टाकले तर चालेल का? बिलकुल चालते, काही अडचण नाही, चाल टाकू शकता. तुम्ही सांगितल्याप्रमाणे औषधं फवारले संत्रा मोसंबीला, काय कारण? ते पिवळे पडून मरत आहे, 30 दिवसचे झाड झाले. संत्रा मोसंबी लागवड केल्यानंतर त्याचे हिरवे पानं जे आहेत ते पिवळे पडतात, गळून जातात आणि त्याला नवीन पानं येतात. बऱ्याच झाडांमध्ये जे पानं आहेत ते टिकतात,
पण बहुतांश झाडांमध्ये असलेले पानं पिवळे पडून गळून जातात आणि नंतर त्याला फुटपा येतो, त्याची चिंता करू नका। औषधी सहज उपलब्ध होत नाही, पीबूस, केली रायझर, मायक्रोरायझर, ट्रायकोडर्मा, सल्फाबूस, बुस्टबोर सारख्या औषधींचे व खतांची शेतीसाठी फार आवश्यकता आहे, पण विकण्याविषयी व्यापारी उदासीन आहे। काही व्यापारी उदासीन असतात किंवा त्यांना फारसं शेतकऱ्यांचं घेणं देणं नसतं, त्यामुळं असे व्यापारी जाऊ द्या जिथं मिळतं किंवा त्याला तुम्ही तिथून परत जा। आपण जे मागतो उत्पादन ते जर तिथे नसेल तर त्याला म्हणा ठीक आहे तुझ्याकडं नाही तर मी कुठूनही घेईल। असे तीन शेतकरी परत जर गेले तर चौथा शेतकरी परत जायच्या आधी ते व्यापारी तिथं ते उत्पादनं हजर ठेवतात। आपण जर बदलून औषध घेतलं तर ते त्यांचे उत्साह वाढतो, त्याची हिंमत वाढते, ते अजून दोन तीन शेतकऱ्यांना ते बदलून औषध द्यायचा प्रयत्न करतात। जर आपण काहीच घेतलं नाही त्याच्याकडे, त्याला सांगता येतं तुम्हाला की हे नाही म्हणून मी तुझ्याकडून दुसरं काहीच घेत नाही, तर तो निश्चित ते औषधं उपलब्ध ठेवेल। फवारणीनंतर 2 तासांनी पाऊस आला आहे, केमिकलचा इफेक्ट कमी दिसेल का? आता कोणते औषधं फवारले तुम्ही ते सांगितलं नाही, पण साधारणतः 4 तास उलटून गेले पाहिजे। 4 तास उलटून जर गेले तर 100% औषधाचा रिझल्ट येतो। 2 तासानंतर पाऊस आला, ऊन जर असेल तर बऱ्यापैकी रिझल्ट येतील, ऊन नसेल तर काही थोडासा रिझल्ट कमी होऊ शकतो। साहेब आज तुम्ही फार चिंतित दिसत आहात, तुमच्या चेहऱ्यावर हसू असू द्या। साहेब अत्यंत आनंद होतो आम्हास तुमच्या चेहऱ्यावर हसू बघून। बघा काल म्हणजे 8 तारखेला जो पावसाचा अंदाज होता 8, 9, 10 आणि त्यामुळं थोडी चिंता लागली होती की बाबा शेतकरी आधीच अडचणीत आहे, पाऊस उघडायची वाट पाहतोय आणि अजून परत पाऊस पडतोय, तर त्याला शेतकऱ्याची अडचण पाहून आम्हाला सहन होत नाही, त्याचे कष्ट पाहून सहन होत नाही। त्यामुळं थोडंसं काल जरा मलाही जाणवलं की आपण म्हणजे नाराज, आपली नाराजी आणि तुम्ही ओळखू शकलात, तर ठीक आहे, फार चिंता तुम्ही पण करू नका। ही वेळसुद्धा जाईल, वाईट परिस्थिती जी आलेली त्यानंतर चांगली परिस्थिती येतच असते। मी 4 वर्षापासून व्हाईट गोल्ड ट्रस्टनुसार शेती करत आहे, खर्चा खरंच कमी होतो आपल्या पद्धतीनुसार, धन्यवाद, मी आपला आभारी आहे। धन्यवाद, आपण उत्पन्न वाढवण्याचा ध्यास धरला आहे। उत्पन्न वाढवणे म्हणजे उत्पादन खर्च कमी होऊन एकरी नफा वाढवणं, त्यामुळं खर्च कमीत कमी कसा लागेल त्याचाच आपण नेहमी विचार करत असतो। ड्रोनच्या फवारणीसाठी बूस्टर औषधाचे प्रमाण सांगावे, कोणतंही औषध घ्या तुम्ही, एकरी डोस ठरलेला असतो, तो डोस त्या एका एकरासाठी आपण औषधाचा तसा वापरू शकतो ड्रोनमध्ये। कापूस पिकामध्ये फवारणीसाठी 19-19 कीटकनाशक बुरशीनाशक एकत्र करून केलं तर कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाचे रिझल्ट कमी येतात का? काही कमी येत नाही, फवारा। ऊस पिकामध्ये 25 किलो पोटॅश, मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो, बोरॉन 10 किलो, सल्फर 10 किलो, कॅल्शियम नायट्रेट एवढे खतं टाकावी का? एवढे एकदम सोबत टाकू नका। 25 किलो मॅग्नेशियम घ्या, 10 किलो बोरॉन नाही, 10 किलो तुमचं मॅग्नेशियम सल्फेट झालं, 10 किलो सल्फर दाणेदार घ्या, बोरॉन फक्त 1/2 किलो घ्या, बोरॉन जे आहे ते 1/2 किलो एकरी, आणि याच्यासोबत कॅल्शियम नायट्रेट टाकायचं नाही, सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट जमत नाही सोबत, कॅल्शियम नायट्रेट वेगळं घ्या। आता बुरशीनाशक सोयाबीन फवारे का? गरज असेल तर घ्या, नाही तर नाही। बूस्टर कंपनीचे सोयाबीनमधील तणनाशक आहेत का? नाही, सध्या अजून आपण बूस्टर कंपनीचे तणनाशकं, सोयाबीनचे तणनाशकं बाजारात आणलेली नाही। तुम्ही कास्तकारांना ऑनलाईन क्लाससारखे शिकवत आहात, पावसाचे पाणी टाकीत जमा करून फवारणी केली तर चालेल का? लाईटची व्यवस्था नाही, पावसाचं पाणी टाकीत जमा केलं तर चालेल, फक्त वात गढूळ पाणी तुम्ही वापरू नका, टिनावरून येणारं किंवा गच्चीवरून येणारं पाणी तुम्ही साचून ठेवलं तर चालेल। आणि ऑनलाईन क्लाससारखे शिकवत आहात त्याबद्दल धन्यवाद। केली पी बूस्ट एकरी किती वापरावे अळवणीसाठी? एकरी 2 किलो पी बूस्ट आणि 2 किलो केली टाकून वापरू शकता। धुवारीपासून कसे संरक्षण करावे? पाऊस कमी झाला की धुवारी पडेल, इलाज काय? धुवारीपासून संरक्षण करण्यासाठी धुवारी येण्याच्या आदल्या रात्री उशिरा आपण शेतामध्ये धुपट करू शकतो, धुपण करू शकतो, शेकोट्या करू शकतो, किंवा धुवारी आलेल्या दिवशी सकाळी 6 वाजेच्या ताजं विहिरीचं किंवा बोरचं पाणी पिकावर आपण फवारू शकतो। तर मंडळी हे सगळे प्रश्न उत्तर झाले, पुन्हा आपण भेटूया सोमवारी दिनांक 15 ऑगस्ट, 15 ऑगस्टला नाही सुट्टी किंवा 15 ऑगस्ट
बघू आपण 15 किंवा 16 ऑगस्टला भेटूया. धन्यवाद.